सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार। आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते। उद्या आहे आषाढी एकादशी। आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे। या दिवशी उपवास केला जातो, तसेच विठ्ठलाच्या वारीला वारकरी जातात। ह्या एकादशी म्हणजे भगवान विष्णूंच्या कन्या आहेत। वर्षातून 24 एकादशी येतात। दर 15 दिवसाला एक याप्रमाणे महिन्यातून 2 एकादशी येतात आणि ह्या एकादशी म्हणजे भगवान विष्णूंच्या कन्या। आपल्या सर्वांना माहिती आहे की महिन्यामध्ये 2 पंधरवाडे येतात, एक म्हणजे शुक्ल पक्ष आणि दुसरा म्हणजे कृष्ण पक्ष। यापैकी आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला विशेष असं महत्त्व दिलं जातं। आषाढ शुद्ध एकादशीला भगवान विष्णू हे झोपी जातात व कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं। हे 4 महिने चातुर्मास असतो, म्हणून या 4 महिन्यामध्ये आपण गोपद्माची रांगोळी ही देवाऱ्यासमोर काढायची असते, ते व्रत आपण करायचे असते। आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो। यामुळे रोज देवघरामध्ये आपण देवाऱ्यासमोर 33 गोपद्माची रांगोळी काढायची असते 4 महिने रोज। तसेच भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते। भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करायचे असते। तसंच श्री सूक्त व पुरुष सूक्त यांचे देखील पठण जास्तीत जास्त करायचे व नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा असतो। वर्षातल्या ज्या 2 मोठ्या एकादशी येतात त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला। पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी हा उपवास करण्यामागचा हेतू असतो। देवाजवळ बसणे, पूजा करणे, नामस्मरण करणे यामुळे मन हे शुद्ध होते। विठ्ठलाला भगवान विष्णूंचाच अवतार मानले जाते, म्हणून या दिवशी भगवान विष्णूंना 108 तुळशीपत्र वाहायची असतात। अतिशय शांत, सुंदर, मनमोहक असं त्यांचं रूप, चेहऱ्यावर करुणा, प्रेम हे तर ओसंडूनच वाहते। कमरेवर हात ठेवून 28 युगे उभा आहे, हे त्यांच्या रूपाचे वर्णन अनेक संतांनी देखील केलेले आहे। तसंच आपलं जीवन सुखी होण्यासाठी व स्थिर होण्यासाठी दर एकादशीला 700 श्लोकी पारायण करावे असं आपले गुरुमाऊली आपल्याला नेहमीच सांगतात। तसेच प्रहराची सेवा देखील दर एकादशीला केली जाते। काही वर्षापूर्वी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या रेड्याकडून वेद वदवले त्या रेड्याची समाधी पुणे जिल्ह्यामध्ये आळेफाटा येथे आहे। तेथे वीणावादन हे रोज केले जाते, ज्यात बरेच लोक 2-2 दिवस देखील वीणावादनाची सेवा रुजू करतात। आणि बराच वेळा असं होतं की ज्या दिवशी कुणीही नसेल त्या दिवशी अज्ञान व्यक्ती येऊन देखील वीणावादनाची सेवा ही रुजू करतात। आजही ज्ञानेश्वर भावंडांना साक्षात्कार होतो, कारण त्यांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा। व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते। भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत श्री स्वामी समर्थ।